ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत अध्याय 7. श्री गणेशाय नमः. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्वी घरेंद्र नंदिनी वरा, भुजंग भूषणा सप्तकर नेत्रा, लीला विचित्रा तुझिया. भानुकोटी तेज अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, रमाधव प्रिया भूताधिपते, अनंता अमूर्तमूर्ता विश्वपते, परमानंदा पंचवक्रा, परात्परा पंचदश नेत्रा, परम पावना पया फेनगात्रा, परम मंगला परब्रह्मा, मंदस्मित वदन दयाळा, षष्टाध्यायी अति निर्मळा, श्रीमंतिनी आख्यान लीळा, स्नेहाळा तू वदलासी, श्रीधर मुख निमित्त करुण, तुची वदलासी आपुले गुण, व्यासरूपे सुतास स्थापूर्ण, रसिक पुराण सांगविसी, ऐसे ऐकता दयाळ, वदता झाला श्री गोपाळ, विदर्भ नगरी एक सुशीळ, वेदमित्र नामे द्विज होता, तो वेदशास्त्र संपन्न, त्याचा मित्र सारस्वत नामे ब्राह्मण, वेदमित्रास पुत्र सगुण, सुमेधा नामे जाहला, सारस्वत सुत सोमवंत, उभयतांचे मित्रत्व अत्यंत, दशग्रंथी ज्ञान बहुत, मुखोद्गत पुराणे, संहिता पद क्रम अरण ब्राह्मण, छंद निघंट शिक्षा जाण, ज्योतिष कल्प व्याकरण, निरुक्त पूर्ण दशग्रंथी, ऐसा विद्याभ्यास करिता 16 वर्षे झाली तत्वता, दोघांचे पिते म्हणती आता, भेटांरपणात विदर्भासी, विद्या दाऊनी अद्भुत, मिळवावे द्रव्य बहुत, मग वधू पाहुणी यथार्थ, लग्ने करू तुमची, यावरी ते ऋषीपुत्र विदर्भ रायासी भेटले सत्वर, विद्याधनाचे भांडार उघडोनी दाविती नृपश्रेष्ठा, विद्या पाहता तोषला राव, परी विनोद मांडिला अभिनव, म्हणे मी एक सांगेन भाव, धरा तुम्ही दोघेही. नैषधपुरीचा नृपनाथ, त्याची पत्नी सीमंतिनी विख्यात, मृत्युंजय मृडानी प्रीत्यर्थ, दाम्पत्य पूजा करी बहु, तरी तुम्ही एक पुरुष एक नितंबिनी, होऊनी जावे एक क्षणी, दिव्यालंकार बहुत धनी, पूजिल तुम्हा कारणे, तेथुनी यावे परतोण, मग मीही देईन यथेष्ट धन, माता पिता गुरु नृपवचन, कदा अमान्य करू नये, तव बोलती दोघे किशोर, हे अनुचित कर्म निंद्य फार, पुरुषास स्त्री देखता साचार, सचैल स्नान करावे, पुरुषासी नारी वेश देखता, पाहणार जाती अध्यापाता, वेश घेणार ही तत्वता, जन्मोजन्मी स्त्री होय, हेही परत्री कर्म अनुचित, तैसेची शास्त्र बोलत, त्याही वरी आम्ही विद्यावंत, धम अमित मिळवू, आमुची विद्या लक्ष्मी सतेज, तोषवू अवनीचे भुभुज, आमुची विद्या लक्ष्मी सतेज, तोषवू अवनीचे भुभुज, आमुचे नमुनी चरणांबुज, धन देती प्रार्थुनिया, पंडितांची विद्या माय सद्गुणी, विद्या अकाळी फळदायिनी, विद्या कामधेनू सांडुनी, निंद्य कर्म न करू कदा, माता पित्याहुनी विद्या आगळी, संकटी प्रवासी प्रतिपाळी, पृथ्वीचे प्रभू सकळी, देखोण्या जोडी ती कर, विद्याहीन तो पाषाण देख, जिताची मृत तो शतमूर्ख, त्याचे न पाहावे मुख, जननी व्यर्थ श्रमविली, राव म्हणे दोघा लागुनी, माझे मान्य करावे एवढे वचन, परमसंकट पडले म्हणून, अवश्य म्हणती ते धवा, राये वस्त्र अलंकार आणून, एकासी स्त्रीवेश देऊन, सोमवारी यामिनी माझी जाण, पूजा समयी पातले, जे सकळ प्रमदांची ईश्वरी, जिची प्रतिमा नाही कुंभिनीवरी, जीस देखोणी नृत्य करी पंचशर प्रीतीने, रंभा उर्वशी चातुर्य खाणी, परी लज्जा पावती जीस देखोणी, रेणुका जानकी श्रीकृष्ण भगिनी, उपमा शोभे जियेसी, तिने हे दंपत्य देखोणी, कृत्रिम पाहुणी हासे मनी, परी भावार्थ धरुणी चातुर्य खाणी, हर भवानी म्हणून पूजित, अलंकार वस्त्रे यथेष्ट, धन षड्रस अन्य देत भोजन, शिवगौरी म्हणून नमस्कार करुनी बोळवी, जाता ग्रामपंथ लक्षुणी, पुढे भ्रतार मागे कामिनी, नाना विकार चेष्टा भाषणी, बहुत बोले तयासी, म्हणे आहे हे एकांत वन, वृक्ष लागले निबिड सघन, मी कामा नळे करुण, गेले आहाळून प्राणपती, तू वर्षोणी सुरत मेघ, शीतळ करी ममांग, मी नितंबिनी झाले अभंग, जवळी पाहे येऊनिया,
तो म्हणे का चेष्टा करीसी विशेष फेरी वस्त्र होय पुरुष विनोद करीसी आसमास हासती लोक मार्गीचे तव ते कामे होऊनी मूर्छित मेदिनीवरी अंग टाकीत म्हणे प्राणनाथ धाव त्वरित करी शांत कामज्वराते तव तो परतोनी आला सवेग म्हणे हे नसते काय मांडिले सोंग तुम्ही आम्ही गुरुबंधुनी संग ब्रह्मचारी विद्यार्थी एरी म्हणे बोलसी काय माझे अवयव चाचपोनी पाहे गेले पुरुषत्व लवलाहे भोगी येथे मजा आता हाती धरुणी तयासी आडमार्गे नेले एकांतासी वृक्ष गेले गगनासी पल्लव भूमीसी पसरले साल तमाल देवदार आम्र कदंबादी तरुवर त्यावणी नेऊनी सत्वर म्हणे शंका सांडी सर्वही मी स्त्री तू भ्रतार निर्धार नाही येथे दुसरा विचार एरू म्हणे हे न घडे साचार तुम्ही आम्ही गुरुबंधू शास्त्र पडलासी सकळ त्याचे काय हेची फळ परत्र साधन सुकृत निर्मळ विचार करुणी पाहे पा आधीच स्त्रीवरी तारुण्य परम निर्लज्ज एकांतवण मिठी घाली गळा धावून देत चुंबन बळेची घेऊन या त्याचा हात म्हणे पाहे हे पयो धर कमंडलुवत तव तो झिडकारुणी मागे सारित नसता अनर्थ करू नको धन्य धन्य ते पुरुषजनी परयोषिता एकांतवनी सभाग्य सधन तरुणी प्रार्थिता मन चळेना वृत्तीस नव्हे विकार तरी तो नर केवळ शंकर त्यापासी तीर्थे समग्र येऊनी राहती सवे सेवेसी जनरहित घोरवणी द्रव्य घट देखिला नयनी देखता जाय ओसंडोनी तरी तो शंकर निर्धारे सत्यवचनी सत्कर्मी रत निगमागम विद्या मुखोद्गत इतुके आसोनी गर्वरहित तरी तो शंकर निर्धारे आपणा देखता वर्म काढुनी निंदक विंधिती वाग्बाणी परिखेदरहित आनंदमणी तरी तो शंकर निर्धारे दुसरियाचे कूट दोष गुण देखे ऐके जरी अनुदित परी ते मुखास नानी गेलिया प्राण तरी तो शंकर निर्धारे न दिसे स्त्री पुरुष भान गुरु रूप पाहे चराचर संपूर्ण न सांगे आपुले सुकृत तपदान तरी तो शंकर निर्धारे पैल मूर्ख हा पंडित निवडून येणे समान पाहत कीर्ती वाढवावी नावडे मनात तरी तो शंकर निर्धारे अभ्यासिले न मिरवी लोकात शिष्य करावे हा नाहीच हेत कोणाचा संग नावडे आवडे एकांत तरी तो शंकर निर्धारे विरोनी गेल्या चित्तवृत्ती समाधी अखंड गेली भ्रांती अर्थ बुडालिया नाही खंती तरी तो शंकर निर्धारे श्रीधर म्हणे ऐसे पुरुष ते ब्रह्मानंद परमहंस त्यांच्या पायींच्या पादुका निशेष होऊनी राहावे सर्वदा वेदमित्र पुत्र साधू परम धैर्य शस्त्रे निवटोनी काम म्हणे ग्रामास चला जाऊ उत्तम विचार करू या गोष्टीचा ऐसे बोलोनी सारस्वत पुत्र स्त्री रूपे सदना आणिला सत्वर श्रुत केला समाचार गतकतार्थ वर्तला जो सारस्वते मांडिला अनर्थ रायाजवळी आला वृक्ष स्थळ बडवीत म्हणे दुर्जना तुवा केला घात हत्या करीन तुझवरी वेदशास्त्र संपन्न एवढाची पुत्र मज लागून रे तुवा निर्वंश केला पूर्ण काळे वदन झाले तुझे विदर्भ धोगत मुख पाहत म्हणे कृत्रिम केवी झाले सत्य शिवमाया परम अद्भुत घटित कर्तृत्व तियेचे राये मिळवूनी सर्व ब्राह्मण म्हणे सतेज करा अनुष्ठान ध्यावे यासी पुरुषत्व आणून तरीच धन्य होईन मी विप्र म्हणती हे ईश्वरी कळा आमुचेनी न पालटे भूपाळा तेव्हा विदर्भ राव तये वेळा आराधिता झाला देवी ते हवन मांडिले दुर्धर राव सप्तदीन निराहार देवी प्रसन्न झाली म्हणे मागवर मग बोले विदर्भ तो म्हणे हा सोमवंत स्त्रीवेश यासी पुन्हा करी पुरुष देवी म्हणे ही गोष्ट निशेष न घडे सहसा कालत्रयी निसीम पतिव्रता सीमंतिनी परम भक्त सद्गुण खानी तिचे कर्तृत्व माझेनी न मोडवे सहसाही या सारस्वतासी दिव्यनंदन होईल सत्य वेदपरायण ईस सुमेधावर जाण लग्न करुणी देईजे देवीच्या आज्ञेवरून त्यासीच दिदले लग्न करून अंबिकेचे वचने जाण पुत्र झाला सारस्वता
धन्य सीमंतिनीची शिवभक्ती, उपमा नाही त्रिजगती. जिचे कर्तृत्व हे हैमवंती, मोडू न शके सर्वथा. सूत म्हणे ऐका सावधान, अवंती नगरी एक ब्राह्मण. अत्यंत विषयी नाम मदन, शृंगार सुगंध माल्यप्रिय. पिंगला नामे वेश्या विख्यात, तिसी झाला सदा रत. सांडूनी ब्रह्मकर्म समस्त, माता पिता त्या गेली. धर्मपत्नी टाकुनी दुराचारी, तिच्याच घरी वास करी. मध्यमांसरत अहोरात्री, काम कर्दमी लोळत. करावया जगदुद्धार, आपणची अवतरला शंकर. ऋषभ नामे योगीश्वर, होऊनी विचरत महिवरी. आपुले जे जे निर्वाण भक्त, त्यांची दुःखे संकटे निवारित. पिंगलेच्या सदना अकस्मात, पूर्व पुण्यास्तव पातला. तो शिव योगींद्र दृष्टी देखोन, दोघेही धावती धरिती चरण. षोडशोपचारे करून, सप्रेम होऊन पूजिती. शुष्क सुपक्व स्निग्ध विदग्ध, चतुर्विध अन्ये उत्तम स्वाद. भोजन देऊनी बहुविध, अलंकार वस्त्रे दिधली. करुणिया दिव्य शेज, निजविला तो शिव योगीराज. तळ हाते मर्दिती दोघे चरणांबुज, सुपर्णाग्रज उदय होय तो. एकनिशी क्रमोनी जाण, शिवयोगी पावला अंतर्धान. दोघे म्हणती उमारमण, देऊनी दर्शन गेला आम्हा. मग पिंगला आणि मदन, कालांतरी पावली मरण. परी गाठीस होते पूर्व पुण्य, शिवयोगी पूजनाचे. दाशार्ह देशीचा नृपती, वज्रबाहू नामे विशेष कीर्ती. त्याची पट्टराणी नामे सुमती, जेवी दमयंती नळाची. तो मदन नामे ब्राह्मण, तिच्या गर्भी राहिला जाऊन. सीमंतिनीच्या पोटी कन्यारत्न, पिंगला वेश्या जन्मली. कीर्ती मालिनी तिचे नाव, पुढे कथा ऐका अभिनव. इकडे सुमतीचे पोटी भूदेव, असता विचित्र वर्तले. तिच्या सवती होत्या अपार, ही पट्टराणी ईस होईल पुत्र. त्याही 30 दुर्धर, गर्भिणी असता घातले. 30 तत्काळ व्हावा मृत्यू, परी लोग लागला झाली प्रसूत. विषांगावरी फुटले बहुत, बाळकासहित जननीच्या. शते पडली झाले व्रण, रक्तपू गळे रात्रंदिन. राये बहुत वैद्य जाणून, औषधे देता बरे नोहे. रात्रंदिवस रडे बाळ, सुमती राणी शोके विव्हळ. मृत्यूही नोहे व्यथा सबळ, बरी नव्हेची सर्वथा. लेकरू सदा करी रुदन, रायासी निद्रा न लागे रात्रंदिन. कंटाळला मग रथावरी घालून, घोर काननी सोडिली. जेथे मनुष्याचे नाही दर्शन, वसती व्याघ्र सर्प दारुण. सुमता बाळक कडे घेऊन, सव्य अपसव्य हिंडतसे. कंटक पाषाण रुतती चरणी, मूर्छा येऊनी पडे धरणी. आक्रंदे रडे परी न मिळे पाणी, व्रण करुणी अंग तिडके. म्हणे जगत महात्म्य कैलासपती, जगद्वंद्या ब्रह्मानंदमूर्ती. भक्त वज्र पंजरा तुझी कीर्ती, सदा गाती निगमागम. जय जय त्रिदोष शमना त्रिनेत्रा, जगदंकुरकंदा. पंचवक्रा अजजिता पया फेनगात्रा, जन्मयात्रा सुखविका. अनादि सिद्धा अपरिमिता, मायाचक्र चालका सद्गुण भरिता. विश्वव्यापका गुणातीता, धावाता जगद्गुरो. ऐसा धावा करिता सुमती, तव वनी सिंह व्याघ्र गर्जती. परम भयभीत होऊनी चित्ती, बाळासहित क्षिती पडे. श्रावणारीत नये नेऊन, वनी सांडिले उर्वी गर्भरत्न. की वीरसेन स्नुषा घोर कानन, पती वियोगे सेवी जैसे. सुमताची करुणा ऐकून, पशु पक्षी करीती रुदन. धरणी पडता मूर्छा येऊन, वृक्ष पक्षी छाया करिता ती. चंचू भरोनिया जळ बाळावरी, शिंपितो वेळोवेळ. एकी मधुर रस आणोनी स्नेहाळ, मुखी घालोनी तो शिविती. वनगाई स्वपुच्छे करुणी, वारा घालितो रक्षिती रजनी. असो यावरी जे राजपत्नी, हिंडता अपूर्व वर्तले. तो वृषभभार वनिक घेऊनी, पंथे जाता देख नयनी. त्याच्या संगे करुणी, वैश्यनगरा पातली. तेथील अधिपती वैश्य साचार, त्याचे नाव पद्माकर. परमस भाग्य उदार, रक्षक नाना वस्तूंचा.
तेने सुमतीस वर्तमान पुसिले तू कोठील कोण तिने जे वर्तले मुळीहून श्रुत केले तया ते ऐकुनी पद्माकर त्याचे अश्रुधारा स्रवती नेत्र श्वासोच्छवास टाकुनी घोर म्हणे गतो थोर कर्माची वज्रबाहूची पट्टराणी पतिव्रता अवनीची स्वामिनी अनाथा परी हिंडेवनी दीनवदन आली येथे मग पद्माकर म्हणे सुमती तू माझी धर्मकन्या निश्चिती शेजारी घर देऊनी अहोराती परामर्श करीतीयेचा बहुत वैद्य आणून देता झाला रसायन केले बहुत प्रयत्न परी व्याधी न राहेची सुमती म्हणे ताता श्री शंकर वैद्य न होता कवनासही हे व्यथा बरी न होय कल्पांती असो पुढे व्यथा होता कठीण गेला राजपुत्राचा प्राण सुमती शोक करी दीनवदन म्हणे रत्न गेले माझे पद्माकर शांतवी बहुता रीती नगरजन मिळाले सभोवती तोनी शांती उगवला गबसती तेवी शिवयोगी आला तेथे जैसे दुर्बळाचे सदन शोधित चिंतामणी अकस्मात की शुधेने प्राण जात तो क्षीराब्धी पुढे धाविनला पद्माकरे धरिले चरण पूजिला दिव्यासनी बैसवून त्यावरी सुमती प्रति दिव्य निरूपण शिवयोगी सांगता झाला म्हणे वसते सुमती ऐक का हो रडसी करीसी शोक तुझे पूर्वजन्मीचे पती पुत्र जनक कोठे आहेत सांग पा आलीस 84 लक्ष योनी फिरत तेथींचे स्वजन सोय रे आप्त आले कोठून गेले कोठे त्वरित सांग मज पाशी वृत्तांत हा तू नाना योनी फिरसी पुढेही किती फेरे घेसी कोणाचे पुत्र तू कारडसी पाहे मानसी विचारुणी शरीर धरावे ज्या वर्णी त्या कुळाभिमाने नाचती प्राणी परी आपण उत्पन्न कोठुनी ते विचारुणी न पाहती त्वा पुत्र आणिला कोठून कोण्या स्थळा गेला मृत्यू पावून तू आणि हे अवघे जण जातील कोठे कवण्या देहा आत्मा शिव शाश्वत शरीर क्षण भंगूर नाशवंत तरी तू शोक करीसी व्यर्थ विचारुणी मनी पाहे पा आत्मा अविनाशी शाश्वत तो नव्हे कोणाचा बंधुसूत शरीर कारणे शोक करीसी व्यर्थ तरी पडले प्रेत तुझ पुढे जडी उठती तरंग अपार सवेचू फुटती क्षण भंगुर मृग जडची मिथ्या समग्र तरी बुडबुडे सत्य कैसेनी चित्रींच्या वृक्ष छाये बैसला कोण चित्राग्नीने कोणाचे जाळिले सदन तेथे गंगा लिहिली सहित मीन कोण वाहुनी गेला तेथे वंध्या सुते द्रव्य आणून भीष्म कन्या मारुतीस देऊन गंधर्व नगरीचे वऱ्हाडी आणून लग्न कोणे लाविले वाऱ्याचा मंडप शिवून सिकता दोरे बांधिला आवळून शुक्तिकार जताचे पात्र करून खपुष्पे कोणी भरियेले कासवीचे घालून घ्रत मृग जडीचे मीन पाजळती पोत ते चरणी नुपुरे बांधुनी नाचत जन्मांत पाहत बैसले अहिकर्णींची कुंडले हिरोनी चित्रींचे चोर आले घेऊनी हा प्रपंच लटिका मुळीहुनी तो साच कैसा जाणावा मुळीच लटके अशाश्वत त्याचा शोक करणे व्यर्थ केशतरूचे उद्यान समस्त शरीर हे उद्भवले सकळ रोगाचे भांडार कृमी कीटकाचे मनोमाहेर की पापाचा समुद्र की अंबर भ्रांतीचे मूत्र श्लेष्म मांस रक्त अस्थींची मोडी चर्मवेष्टित मातेचा विटाळ पित्ररेत अपवित्र असत्य मुळीच हे ऐसे हे शरीर अपवित्र ते पशुमूत्रे झाले पवित्र क्षुरे मूर्धज छेदिले समग्र युतुकेनी पावन केवी होय शरण न जाती देशिका प्रती तरी कैसेनी प्राणी तरती कल्पकोटी फेरे घेती मुक्त होती कधी हे सुमती तू सांगे सत्वर तुझे जन्मोजन्मीचे कोठे आहेत भ्रतार अवघा हा मायापूर सावध सत्वर होई का जयाचे हे सकळ लेणे मागता देता लाजिरवाणे तनु घर बांधिले त्रिगुणे 5 वासे अनोनिया याचा भरवसा नाही जाण केधवा लागेल न कळे अग्न की हे झाले वस्त्र जीर्ण ऋणानुबंध
तव तगे मिथ्या जैसे मृग जळ की स्वप्नींचे राज्य ढिसाळ आहा प्राणी पापी सकळ धन धान्य पुत्र इच्छिती गंगे माझी काष्ठे मिळती एकवट होती मागुती बिघडती तैसी स्त्री पुरुषे बोली जेती खेळ मुळीच असत्य हा वृक्षापरी पक्षी येती किती एक बैसती किती एक जाती आणि क्या तरुवरी बैसती अपत्ये तैसी जाणपा पथिक वृक्षातळी बैसत उष्ण सरलिया उठुनी जात सोय रे बंधू आप्त तैसेची जाण निर्धारे मायामय प्रपंच वृक्षी जीव शिव बैसले दोन पक्षी शिव समाधान सर्वसाक्षी जीव भक्षी विषय फळे ती भक्षिताची भुलोनी गेला आपण आपणासी विसरला ऐसा अपरिमित जीव भ्रमला जन्म मरण भोगीतसे त्या माझी एखादा पुण्यवंत सद्गुरुसी शरण रिघत मग तो शिव होनी भजत शिवा लागी अत्यादरे ऐसे ऐकता दिव्य निरूपण पद्माकर सुमती उठोन अष्टभावे दाटोन वंदिती चरण तयाचे म्हणती एवढे तुझे ज्ञान काय न करीसी इच्छे करुण तू साक्षात उमा रमण भक्त रक्षणा धावलासी मग मृत्युंजय मंत्र राजयोगी सुमतीस सांगे शिवयोगी मंत्रुण भस्म लाविता अंगी व्यथारहित जाहली पै रंभा उर्वशीहून वहिले दिव्य शरीर तिचे झाले मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले बाळ उठिले तत्काळ व्रण व्यथा जाऊनी सकळ 32 लक्षणी झाला बाळ मग शिव ध्यान उपासना निर्मळ सुमती बाळ उपदेशिले परीस झगडता पूर्ण लोह तत्काळ होय सुवर्ण तैसी दोघे दिव्य रूप जाण होती झाली ते काळी आश्चर्य करी पद्माकर म्हणे धन्य धन्य गुरु मंत्र काळ मृत्यू भय अपार त्यापासून रक्षी गुरुनाथ गुरुचरणी रत होती सदा त्यासी कंची भव भय आपदा धन धान्यासी नाही मर्यादा भेद खेदा वारिले बाळ चरणावरी घालूनी सुमती लागे सप्रेम चरणी म्हणे सद्गुरु तुझ वरुणी शरीर सांडणे हे माझे या शरीराच्या पादुका करुण तुझिया दिव्य चरणी लेववीन तरी मी नव्हे उत्तीर्ण उपकार तुझे गुरुमूर्ती मग शिवयोगी बोलत आयुरारोग्य ऐश्वर्य अद्भुत तुझ्या पुत्रासी होईल प्राप्त राज्य पृथ्वीचे करील हा त्रिभुवन भरी होईल कीर्ती निज राज्य पावेल पुढती भद्रायु नाम निश्चिती याचे ठेविले मी जाण थोर होय भद्रायु बाळ तव वरी क्रमी येथेची काळ मृत्युंजय मंत्र जप त्रिकाळ निष्ठा धरुनी करीत जा हा राजपुत्र निश्चित लोकांशी प्रगटो नेदी मात हा होईल विद्यावंत चतुष्पष्ठी कळा प्रवीण ऐसे शिवयोगी बोलोन पावला तेथेची अंतर्धान गुरुपदांबुज आठवून सुमती सद्गद क्षणक्षणा पद्माकरासी सुख अत्यंत सुनय पुत्राहुनी बहुत भद्रायु त्यासी आवडत सदा पूर्वीत लाड त्याचा पद्माकरे आपुली संपत्ती वेचून दोघांचे केले मेखला बंधन दोघांसी भूषणे समान केले संपन्न वेदशास्त्री 12 वर्षांचा झाला बाळ धीर गंभीर परम सुशीळ मातेच्या सेवेसी सदाकाळ जवळी तिष्ठत सादर पदरी पूर्व सुकृताचे पर्वत शिवयोगी प्रगटला अकस्मात सुमती भद्रायु धावत पाय झाडीत मुक्तकेशी नयनोदके चरण क्षालन केश वसने पुसिले पूर्ण जे सुगंध भरीत जाण स्नेहतेची लाविले वारंवार करीती प्रदक्षिणा दाटती अष्टभावे करुण षोडशोपचारी पूजन जो सोहळा करीती अपार स्तवन करीतसे तेव्हा सुमती प्रसादे करुण मी पुत्रवंती यावरी भद्रायुसी नीती शिवयोगी शिकवितसे श्रुती स्मृती पुराणोक्त पाही धर्मनीती वर्तत जाई माता पिता गुरु पायी निष्ठा असो दे सर्वदा गो भूदेव प्रजा पाळन सर्वाभूती पहावा उमा रमण वर्णाश्रम स्वधर्माचरण सहसाही न सांडावे विचार केल्या वाचुनिया सहसा न करावी आन क्रिया मागे पुढे पाहोनिया शब्द बोलावा कुशलत्वे काळ कोण मित्र किती कोण द्वेषी शत्रू किती आय काय खर्च किती पहावे चित्ती विचारुनिया माझे बळ किती काय शक्ती
आपुले सेवक कैसे वर्तती, यश की अपयश देती, पाहावे चित्ती विचारुनी. अतिथी देव मित्र स्वामी वेद अग्निहोत्र, पशु कृषी धन विद्या सर्वत्र घ्यावा समाचार क्षणा. लेकरू भार्या अरी दास सदन गृह वार्ता रोग विशेष, येथे उपेक्षा करिता निशेष. हानी क्षणात होत पै, ज्या पंथे गेले विद्वज्जन, आपण जावे तोची पंथ लक्षुण. माता पिता यती निंदा जाण, प्राणांतीही न करावी. वैश्वदेव समयी अतिथी आलिया, त्यासी न पुसावी याती. अन्न वस्त्र सर्वाभूती, द्यावे प्रीत्यर्थ शिवाचिया. परोपकार करावा पूर्ण, परपीडा न करावी जाण. करावे गो ब्राह्मण रक्षण, सत्य सुजाण म्हणती तया. निंदावाद टाकून सर्वदा कीजे शिवस्मरण, तेची म्हणावे मौन शिवसेवन तप थोर. परदारा आणि परधन हे न पहावे जेवी वमन, करावे शास्त्र श्रवण शिवपूजन यथाविधी. स्नान होम जपाध्ययन पंचयज्ञ गोविप्रसेवन, श्रवण मनन निज ध्यास पूर्ण, अनालस्ये करावी. सुरत निद्रा भोजन येथे असावे प्रमाण, दान सत्कर्म अभ्यास श्रवण आळस येथे न करावा. कामपूर्ण धर्मपत्नीसी निषिद्ध जाण, परितोषी तेसी. क्रोधे दंडावे शत्रुसी, साधू विप्रांसी नमिजे सदा. द्वेषयांसी धरावा मद, संत भक्तांसी नम्रता अभेद. संसार रिपुसी मत्सर प्रसिद्ध, असावे निर्मत्सर सर्वाभूती. दुर्जनासी दंभ दाविजे, भल्याचे पद रज वंदिजे. अहंकारे पृथ्वी जिंकिजे, निरहंकार द्विजांसी. वाचा सावध शिवस्मरणी, पाणी सार्थक दाने करुणी. पाद पावन देवालय यात्रा गमनी, नित्य शिव ध्यानी बैसावे. पुराण श्रवणी श्रोत्र सादर, त्वचा संत आलिंगनी पवित्र. सार्थक शिव ध्यानी नेत्र, जीवेने स्तोत्र वर्णावे. शिव निर्माल्य वास घेईजे घ्राणी, ये रीती इंद्रिये लावावी भजनी. दीन अनाथ अज्ञान देखोनी, तयावरी कृपा कीजे. ईश्वरी प्रेम संतासी मैत्री, देवाचे द्वेषी त्यांची उपेक्षा न करी. युक्त निद्रा युक्ताहारी, मृगया करी परमनीतीने. अति विद्या अति मैत्री, अति पुण्य अति स्मृती. उत्साह धैर्य दान धृती, वर्धमान असावी. आपुले वित्त आयुष्य गृह छिद्र, मैथुन औषध सुकृत मंत्र. दान मान अपमान ही सर्वत्र, गुप्त असावी जाणीजे. नष्ट पाखंडी शठ धूर्त, पिशून तस्कर जार पतित. चंचळ कपटी नास्तिक अनृत, ग्राम्य सभेसी नसावे. निंदक शिवभक्त उच्छेदक, मद्यपानी गुरु तल्पक. मार्गपीडक कृतघ्न धर्मलोपक, त्यांचे दर्शन न व्हावे. दारा धन आणि पुत्र यांसी आसक्त नसावे अणुमात्र. अलिप्तपणे संसार करोनी आसक्त असावे. बंधू सोयरे श्वशूर स्वजन, यांसी स्नेह असावा साधारण. भरता विषय देखोन आसक्ती तेथे न करावी. करावे रुद्राक्ष धारण, मस्तकी कंठी दंडी करभूषण. गेलिया प्राण शिवपूजन, सर्वथाही न सांडावे. शिव कवच सर्वांगी लेऊ शिकवी, शिवयोगी. भस्म चर्चिता रणरंगी, शस्त्रास्त्र बाधा न होय. काळ मृत्यू भयापासून रक्षी मृत्युंजय औपासण. आततायी मार्गघ्न ब्रह्मघ्न, यांसी जीवे मारावे. सोमवार व्रत शिवरात्र प्रदोष, विधियुक्त आचरावे विशेष. शिव हरी कीर्तन निर्दोष, सर्व मासांडुनी ऐकावे. महापर्व कुयोग श्राद्ध दिनी, व्यतिपत वैघ्रती संक्रमणी. न प्रवर्तावे मैथुनी, ग्रहणी भोजन न करावे. सत्पात्री देता दान, होय ऐश्वर्य वर्धमान. अपात्री दाने दारिद्र्यपूर्ण, शास्त्र प्रमाण जाणीजे. वेदशास्त्र पुराण कीर्तन, गुरु ब्राह्मण मुखे करावे श्रवण. दान दिल्याचे पाळन, करिता पुण्य त्रिगुण होय. अपूज्याचे पूजन, पूज्य त्याचा अपमान. तेथे भय दुर्भिक्ष मरण, होते जाण विचारे. महाडोही उडी घालणे, महापुरुषासी विग्रह करणे. बळवंतासी स्पर्धा बांधणे, ही द्वारे अनर्थाची.
दाने शोभे सदा हस्त कंकण मुद्रिका भार समस्त श्रवणी कुंडले काय व्यर्थ श्रवण सार्थक श्रवणेची ज्याची वाचा रसवंती भार्या रूपवती सती औदार्य गुण संपत्ती सफल जीवित्व तयाचे देईन अथवा नाही सत्य हे वाचेसी असावे व्रत विद्यापात्रे येती अमित सध्य दान त्यादिजे विपत्ती काळी धैर्य धरी वादी जयवंत वैखरी युद्ध माझी पराक्रम करी याचकांसी पृष्ठी न दाविजे ब्राह्मण मित्र पुत्रांसमवेत तेची भोजन उत्तम यथार्थ गज तुरंगा सहित पंथ चालणे तेची श्रेष्ठ होय ज्या लिंगाचे नाही पूजन तेथे सांक्षेपे पूजा करावी जाऊन अनाथ प्रेत संस्कार जाण करणे त्या पुण्यासी पार नाही ब्रह्मद्वेषाएवढे विशेष मारक नाही कदा विष सत्यमागम रात्रंदिवस तुच्छ सुधारस त्यापुढे प्रतापे न व्हावे संतप्त परसौख्य हर्षभरित सद्वार्ता ऐकता सुख अत्यंत तोची भक्त शिवाचा पाषाण नाम रत्ने व्यर्थ 4 रत्ने आहेत पृथ्वीत अन्न उदक सुभाषित औदार्य रत्न चौथे पै वर्म कोणाचे न बोलावे सद्भक्तांचे आशीर्वाद घ्यावे भाग्य येत स्वभावे स्वधर्म ध्रुव न ढळावा पूर्वविरोधी विशेष त्याचा न धरावा विश्वास गर्भिणी पाळी गर्भास देवी प्रजा पाळिका गुरु आणि सदाशिव यासी न करावा भेदभाव भाग्यविद्या गर्व सर्व सोडून ध्यावा जानपा नराची शोभा स्वरूप पूर्ण स्वरूपाचे सद्गुण आभरण गुणाचे अलंकार ज्ञानाचे भूषण क्षमा शांती कुलशील विद्याधन राज्य तप रूप यौवन या अष्टमध्ये करुण मन भुलून द्यावे ऐसा नाना परी शिवयोगी बोधिता झाला भद्रायु लागी हे नीती ऐकता जगी साकडे न पडे सर्वथा 7वा अध्याय गिरी कैलास यावरी वास्तव्य करी उमाविलास पारायण प्रदक्षिणा करीती विशेष निर्दोष यश जोडे तया की हा अध्याय हिमाचळ भक्ती भवानी कन्या वेल्लाळ तिसी वरोणी पाया फेन धवल श्वशूर गृही राहिला पुढील अध्यायी कथा सुरस शिवयोगी दया करील भद्रायुस ब्रह्मानंदे निशी दिवस श्रवण करोत विद्वज्जन भव गज विदारक मृगेंद्र श्रीधर वरद आनंद समुद्र तो शिव ब्रह्मानंद यतींद्र जो सद्गुरु जगदात्मा शिवलीलामृत खंड प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड सप्तमाध्याय गूढः इति सप्तमोऽध्याय श्री सांब सदाशिवार्पणमस्तु शुभं भवतु।